चार रनची ओवर टाकून पी वनची एक विकेट घेते मग त्याला जाणार या पुढील सर्व सूचना या संघाना मात्र आयोजक देतील अशी अपेक्षा करतो. यानंतरच्या मॅच मध्ये काय घडतंय काय बिघडतंय हे ऐकवण्यासाठी मी आमंत्रित करतो अर्थातच संदीप बोराडे सरांना. यस थँक्यू तुषार. मॅच स्टार्ट होते या ठिकाणी. मॅच कडे जाऊया. पहिल्या चेंडूवरती येते एक धाव. मॅच कडे जाऊया. नक्कीच पहिल्या चेंड वरती आले मात्र एकेरी धाव दुसऱ्या चेंड वरती दुहेरी धाव एकच आली तिथे सुद्धा मात्र दोन धावा धावपळकावरती आणि या ठिकाणी मात्र तिसऱ्या चेंडूवरती सुद्धा एकेरी स्वरूपाचे धाव पाहायला मिळते आणि तीन धावा धावपळकावरती आपण पाहतोय. पहिल्या तीन चेंडूंवरती तीन धावा धावपळकावरती आपण पाहतोय आकाश कायकरची गोलंदाजी. आणखी एक चांगला दर्जेदार चेंडू बाळा मोरे आणि मॅक सध्या मात्र फलंदाजीसाठी आहेत. पहिल्या चेंडूवरती मात्र मकरांच्या बॅट मधून आली एक धाव. त्याच्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती बाळा मोरेच्या बॅट मधून तिसऱ्या चेंडूवरती मॅकच्या बॅट मधून आली आणखी एक धाव आणि आता मात्र या ठिकाणी येतोय डॉट चेंडू. आणखी एक फटका खेळण्याचा प्रयत्न या ठिकाणी मात्र एक धाव कंप्लीट झाली आहे. एका धावेच्या मदतीने धावपळक पुढे सरसावतोय. चार या आकड्यावरती या धावा जाऊन पोहोचल्यात. लास्ट बॉल ऑफ दिस ओव्हर शपाल ऑन खेळण्याचा प्रयत्न अंगलटाला पटका नक्कीच केला गेला परंतु इथे मात्र मॅकला परतावा लागतंय. झटका मिळतोय मॅकच्या स्वरूपात या ठिकाणी श्रीलेबन नेरल संघाला मोठा आदराया.
मास्टर या ठिकाणी मात्र पहिला षटकात चार धावा त्याच्यानंतर गणेश घारे गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय सांगे कोट्यातलं दुसरं षटक हा दर्जेदार स्ट्रोक येतोय बाळामोरेच्या बॅट मधून लॉंगॉनच्या डोक्यावरून सीमा रेखा बाहेर पुढचा चेंडू गोलंदाज तयार राईट आर्म राउंड द विकेट इथे आणखी एक चांगला फटका येतोय दरम्यान डीप मिड विकेट कडे चेंडूला पटवण्याचा प्रयत्न एकच धाव येते एका धावीच्या मदतीने धावपळक पुढे सरसावतोय अकरा आकड्यावरती या धावा पाहायला मिळत आहेत पहिल्या षटकात अवघ्या चार धावा आल्या त्याच्यानंतर मात्र गणेश गारे गोलंदाजीला येता क्षणी मात्र बाला मोरेच्या बॅट मधून एक रणझुंजारबाई षटकार पाहायला मिळाला आणि या षटकाराने धावपळक मात्र तुकडा वाढता पाहायला मिळाला वन डाऊनच्या विकेट वरती संदेश पाटील आपण पाहतोय सध्या मैदानात दाखल झाला आहे परंतु पहिल्या चेंड वरती गणेश गारे त्याला मात्र नक्कीच निर्धावची खेळी साकारतोय हा चेंडू आउटसाइड द लेग स्टंप पंचांचा इशारा येतोय व्हाईटचा सुंदर गती होती चेंडू वरती तेज रफ्तार परंतु हा चेंडू आउटसाइड द लेग स्टंप ज्याच्यावरती मात्र पंचांनी दोन्ही हात फैलावले व्हाईटचा इशारा दिलाय इथे मात्र फटका फसलाय आणि संदेश पाटीलला परतावं लागेल वन मोर विकेट डाऊन दुसरा हादरा या ठिकाणी पाहायला मिळतोय इथे मात्र चांगला फटका येतोय चांगला फ्लिप केला गेलाय चेंडू जातोय मात्र सीमा रेषे बाहेर डीप पाईन लेगचा फटका फार चांगला चांगला फटका म्हणेल कारण फाईन लेगच्या क्षेत्रात जर विचार करायला गेला तर कार्पेट पद्धतीने फार कमी फटके पाहायला मिळतात क्वचितच आणि त्याच पद्धतीचा फटका आपण पाहिला जिथे मात्र चौकार आला आणि या चौकाराच्या मदतीने धावपळक पुढे सरसावलाय इथे डॉट आलाय 16 आकड्यावरती या धावा आहेत
दोन षटकांचा केला या ठिकाणी संपलाय. दोन षटकाच्या अंतिम मात्र धावपळकावरती धावा येत आहेत. सुलाय आकड्यावरती पहिल्या षटकात मात्र चार धावा, द्वितीय षटकाचा विचार करायला गेला बारा धावा खर्च केला, एक षटकार एक चौकार आला त्याच्यानंतर विकेट आली. परंतु या क्षणी जर पाहायला गेलं तर आता सांघिक कोड्यातला तिसरा षटक अतुल लोंगले गोलंदाजी मार्कवर. पहिल्या चेंडूवरती दिशाहीन गोलंदाजी पाहायला मिळते अतुल लोंगलेच्या माध्यमातून. इथं मात्र येतोय वाईडचा इशारा, एक बोनस धावपळकावरती येणार. आणखी एक फटका येतोय, एक धाव येणार. सेन्सिबल क्रिकेट सुद्धा मैदानात एक षटकार आला, एक चौकार आपण पाहिलाय. या इनिंगचा विचार करता करता दोन मोठे फटके आलेत, परंतु त्याच्यानंतर मात्र आता अतुल लोंगलेने वाईट फेकला. वाईटने मात्र आता एकेरी धाव देतोय, 18 धावा धावपळकावरती आहेत. आणखी एक लेग स्वरूपात फेकला गेलेला चेंडू, पंच आमच्याकडे वळतायत आणि सांगतायत की हा चेंडू मात्र होतोय वाईड. इथे आणखी एक डॉट पाहायला मिळतोय, कम बॅक येत आहे अतुल लोंगलेच्या माध्यमातून मैदानात. कम बॅकच्या माध्यमातून डॉटची सांगता नक्की झाली आहे, परंतु इथे धावा मात्र जाऊन पोचल्यात 19 आकड्यावरती. इथे फटका फसत होता, परंतु प्रयत्न केले, प्रयत्नांना मात्र यश आलं नाहीये. चेंडू जातोय या क्षणी तडमॅन रिजन सीमारेखा बा आता मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आणि या क्षणी मात्र परतावा लागेल चेतन शिंदेला. इकडे आड तिकडे वेर, परंतु आधीचा चौकार नशिबाने मी नक्कीच साथ दिली होती, परंतु या क्षणी मात्र साथ आली नाहीये. आणखी एक झटका, वन मोर विकेट डाऊन, चेतन शिंदेला परतावा लागेल. दवा मात्र तिथेच स्थिरावलाय 23 आकड्यावरती. आपण पाहतो या दवा आल्या ज्या चौकाराच्या मदतीने आल्या होत्या, परंतु त्याच्यानंतर आले विकेट. आता मात्र फलंदाजीसाठी सज्ज प्रथमेश. हा चेंडू पुनश्च वाईड आउटसाइड द लेग स्टंप, वारंवार तीच दिशा आणि त्याच पद्धतीचे चेंडू अतुल लोंगलेच्या माध्यमातून आपण पाहतोय. अद्याप जर पाहायला गेला तर अतुल लोंगलेचा विचार करता करता तीन वाईड आले या षटकामध्ये. इथे चांगला मोठा फटका येतोय, या क्षणी आलाय षटकार, एक चुकी आणि तिला कन्वर्ट केलं षटकारात. डीजे
करा मदती ने 30 धावा धावपळका वरती आपल्याला पाहायला मिळतात। लास्ट बॉल ऑफ दिस ओवर इथे मात्र दोन धावा येतील, दोन धावेच्या मदतीने धावपळक जाऊन पोहोचलाय 32 या आकड्यावरती। सांघिक कोट्यातला चौथा आणि स्लॉग वर कोणाच्या हातात येते ते पाहूया। चला टीव्ही अंपायर कडे आपण जाऊया। तिसरे अंपायर रन आउट आहे की नाही याच्या करता रिव्ह्यू घेण्यात आलेला आहे। नॉट आउट आहे। सांघिक कोट्यातला चौथा षटक रोहना गोलंदाज 32 धावा धावपळकावरती बाळा मोरे। स्ट्राइक एंड वरती आपण पाहतोय संधी पाहिजे तशी बाळा मोरेला मिळाली होती, परंतु एक षटकार सुद्धा आलाय त्याच्या बॅट मधून। हा चेंडू येतोय डॉट। इथे फटका येतो या क्षणी मात्र चेंडू डिपेंड विकेट रिजन क्षेत्ररक्षक तैनात उचलणार फेक करणार तत्पूर्वी येत आहेत दोन धावा। गुड रनिंग बिटवीन द विकेट आणि या दोन धावींच्या मदतीने धावपळक मात्र पुढे सरसावलाय जाऊन पोहोचलाय ते अद्याप 34 आकड्यावरती। अजूनही या षटकाचा इनिंगचा विचार करायला गेलं तर 4 चेंडू शिल्लक आहेत। इथे मात्र येतोय मोठा फटका बाळा मोरेच्या बॅट मधून डीप मिड विकेटच्या डोक्यावरून येतोय षटकार। षटकाराच्या मदतीने आता धावा जाऊन पोहोचल्यात 40 आकड्यावरती। आणखी एक मोठा फटका, परंतु आता फटका फसतोय आणि इथे मात्र परतावा लागेल बाळा मोरेला सुद्धा। फार चांगला फटका या क्षणी पाहायला मिळतोय रुपेच्या बॅट मधून येतोय। स्क्वेअर ऑफ विकेट पाहायला मिळाला होता, परंतु इथे मात्र दोन धावा कंप्लीट आणि तिसऱ्या धावेसाठी
फलंदाज रुपेशला परतावं लागतंय. 42 धावा धावपळकावरती फलंदाजीसाठी मैदानात सज्ज होत आहे बॅट्समन जिग्नेश. लास्ट बॉल ऑफ दिस इनिंग. इथे मात्र फलंदाज बाद होतोय. त्रेचाळीस धावा धावपळकावरती येतील. विजयासाठी मात्र 24 चेंडू आणि 44 धाव संख्येची गरज आहे. नाही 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 एक रन नाही माफी असावी इथे रन नाहीये. ओके ओके संदेश. जीत आले हो उजाडलं बाई तर परत ती तशी पद्धत चालू झाली. आता स्कोर झाला का नाही मॅच मागाच्या मॅचला नाही झाला. पार्टीचं वातावरण येतं जाऊया मॅच कडे. आपण पाहतोय सेकंड इनिंग साठी बॅट्समन मैदानात दाखल झाले आकाश गायकर आणि अजय लोंगले. गोलंदाजी मार्क वरती असेल गोलंदाज अर्थात नो डाऊट मॅक.
चेंजेस पाहायला मिळतात। गोलंदाज असेल संदेश पाटील। इथे मात्र पंच आमच्याकडे वळतायत आणि या क्षणी मात्र संदेश पाटील वाईट चेंडूची पेकी करतोय। बोनस आलाय धावपळकावरती। समोर आहे आकाश गायकर। सावत पावित्र्याचा फटका या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि इथे मात्र एकच धाव येणार। दोन धावा धावपळकावरती एक अधिकृत चेंडूची फेकी। 44 धाव संख्येचा पाठलाग आहे। म्हणायला गेलं तर 1-2-1-2 चं कॉन्सन्ट्रेट करणं फार गरजेचं आहे, परंतु इथे मात्र संदेश पाटील सुद्धा चाणक्य आहेत। पहिली चुकी केली होती, परंतु चुकीला मात्र दुरुस्त करण्यात नक्की यश आलं। हा फटका मात्र अजय लुंगलेचा फसला। पहिल्या चेंडूवरती मात्र विकेट जाते अजय लुंगलेची। मोठा हादरा स्वर्गीय दिभा पाटील प्रतिष्ठान उमरोली या संघाला। गणेश गारे वन डाउन च्या विकेट वरती मैदानात दाखल। खालापूरला वाटतं बेटा, खालापूर नाही इथले उरलेले चार। अरवाला आराम आहे की तुला? हा सुद्धा सुंदर चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय। सटीक लेंथ लाईन चा वापर, डॉट ची सांगता। हा मोठा फटका खेळण्याच्या प्रयत्नात मात्र इथे गणेश गारेला सुद्धा परतावा लागेल। आणखी एक विकेट डाऊन, बॅक टू डगआउट। फार चांगली गोलंदाजी, इकॉनॉमिकल पेश कस आपण पाहतोय। पहिल्या चेंडूवरती चुकी करताना मात्र काय कमबॅक झालाय संदेश पाटीलचं मैदानात। टू डाऊनच्या विकेटवरती रोहन लोंगलेची सरशी मैदानात झाली आहे, परंतु काय मोठमोठे फटके येणार का? फार चांगला चेंडू या ठिकाणी
आणखी एक डॉट पाहायला मिळतोय। फार चांगली गोलंदाजी पाहायला मिळते संदेश पाटीलच्या माध्यमातून मैदानात। पहिला षटक या ठिकाणी संपलाय। पहिल्या षटकाच्या अंती ज्या पहिल्या चेंडूवरती धावा होत्या त्याच धावा पाहायला मिळतात, दोनच धावा। बजावटीचे सांगे खोड्यातला दुसरा षटक चेतन शिंदे गोलंदाजी मार्कवर। फटका केला जातो आहे परंतु मिस टाइम केला गेला। खऱ्या अर्थाने म्हणायला गेला तर टायमिंग प्रॉपर नव्हता आणि या ठिकाणी मात्र एकेरी स्वरूपातली धाव। आही चेंडू डॉट चेतन शिंदेची गोलंदाजी सामन्यात रंगतदार स्थिती निर्माण करते। कारण एकीकडे पाहायला गेलं तरी अक्षणी मात्र फार तफावतीत सामना जातोय। दोनच धावा अवघ्या धावपळकावरती आहेत, 3-3। हा फटका आलाय उंचीवरती, इथे सुद्धा रोहन लोंगलेला परतावा लागेल। आणखी एक विकेट डाऊन। या विकेटने मात्र आता संकटात आहे उमरोली संघ। आपण पाहतोय इथे मात्र अतुल
इथे मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, याही फलंदाजाला परतावा लागेल। विकेट ट्रिक नोंदवले राजेंद्र भोईर यांच्याकडून 500 रुपयांचं कॅश प्राइज चेतन शिंदे साठी। मयूर सध्या फलंदाजीसाठी मैदानात दाखल झालेत। सावधरित्या हा चेंडू खेळून काढलाय। इथे मात्र दोन षटकांचा खेळ संपला आणि तीन धावा अवघ्या धावफलकावरती आहेत। 44 धाव संख्येचा चेतन शिंदे साठी आलाय 500 रुपयांचं कॅश प्राइज। डीजे वाल्यासाठी डॉटच्या माध्यमातून आता फार मोठ्या संकटात आहे, कारण आता 11 चेंडू शिल्लक आहेत आणि 11 मध्ये 41 धाव संख्येची गरज आहे। फार मोठे फटके घ्यावे लागणार। इथे मात्र आकाश गायकरला सुद्धा परतावा लागेल। वन मोर विकेट डाउन।
कमबॅक आलाय, हा चेंडू येतोय डॉट। इथे आणखी एक विकेट डाउन। चांगला फटका या ठिकाणी खेळण्याचा प्रयत्न, परंतु एकच धाव येणार एका धावीच्या मदतीने, मात्र पाच धावा या धावफलकावरती आहेत। इथे येतोय मात्र उशिराने षटकार। बॉलर धावफलक जाऊन पोहोचलाय 11। सहा चेंडू आणि 33 धाव संख्येची गरज। बाला मोरे गोलंदाजी मार्कवर। इथे मात्र निर्णायक चेंडू होता, या ठिकाणी मात्र एकच धाव आली। हा चेंडू येतोय डॉट। आणखी एक डॉट। हा चांगला दर्जेदार स्ट्रोक, उशिरा आलाय परंतु आलाय षटकार। थँक यू डीजे। वाईडचा इशारा, धावपळक 19 आकड्यावर।
आणखी एक फटका आपण पाहतोय डिफेंड विकेट रिजन क्षेत्ररक्षक तैनात एकदा कंप्लीट लास्ट बॉल इथे येतोय चौकार मैन ऑफ द मैच चा मानकरी ठरलाय बाला मोरे पहले देखने के लिए हमारे चैनल tenniscricket.in को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन पर क्लिक कीजिए टेनिस क्रिकेट के लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए हमारे चैनल tenniscricket.in को सब्सक्राइब करें